नमस्ते नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज बघा आपल्या ब्लॉगमध्ये सर्वजण आपल्याला उभे दिसतात आहेत आणि आपली आता कसं लग्नाची शॉपिंग चालूच होती, बरोबर. आपण वेगवेगळ्या ठिकाणून वेगवेगळ्या प्रोडक्ट्स आपण घेतलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आम्ही मिशो हा ॲप आहे तिकडून आम्ही शॉपिंग केलेली आहे. मेशो ॲप आहे तिकडून आम्ही शॉपिंग केलेली आहे, म्हणजे लग्नासाठीच. आणि जे काय प्रोडक्ट्स आम्ही मागवलेले आहेत ते प्रोडक्ट्स आपले पार्टी आहेत आणि सर्व प्रोडक्ट्स आम्ही 500च्या खालचे मागवलेले आहेत आणि ते पण मम्मीसाठी मग काही साडीज मागवलेले आहेत. काजलसाठी तुला काय मागवलेले आहेत आपण? कुर्तीज मागवलेले. आणि आईसाठी आपण काय मागवलेले आहेत? कुर्तीज मागवले. ते आपले पहिले प्रोडक्ट्स घेऊन सर्व हे बघा, इकडे सर्व प्रोडक्ट्स आपण ठेवलेले आहेत. हे आपले एवढे सर्व प्रोडक्ट्स आपण ऑनलाईन मागवलेले आहेत. सर्वांची डिटेल, मिशो ॲपची डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. सर्वात आधी कोण काय घालणार आहे? सर्वात आधी आई साडी नेसणार. साडी नेसणार आहे. कोणती साडी? तू घालणार ना, आधी तुम्ही. चला. लेडीज फर्स्ट. हां मी पण लेडीजच आहे. हां पहिले नाही लडकी. हां पहिले आपण कोणाकोणासाठी काय काय आणलं आहे ते दाखवा जरा. म्हणजे कोणाकोणाचे एक एक आहे ते त्यांच्या हातात द्या. मम्मीसाठी आपण 2 साड्या मागवलेल्या आहेत, बरोबर. हां. ही एक साडी, अजून एक ही एक साडी. हां आता आईसाठी काय मागवलेलं आपण? हा कुर्ता हां आईसाठी एक कुर्ती मागवलेली आहे आणि एक कुर्ती. आणि काजल, थँक्यू व्हेरी मच. अजून काजलसाठी आपण माझ्यासाठी एक दोन. ठीक आहे. असं नाहीये, माझ्या नंतर येणार. हां जरा तुम्ही ते काढा ते सर्व त्यातलं आणि तुमचे प्रोडक्ट दाखवा असेच. आणि आपण सर्व त्यांना घालून पण दाखवणार आहे. मम्मी साडी नेसून पण दाखवणार आहे. हे बघा, मम्मीसाठी ही साडी मागवलेली आपण. ओके. आणि आईसाठी बघा हे मागवलेलं, याला काय म्हणतात आपण? कुर्ती. आणि काजलसाठी आपण हा ड्रेस मागवलेला आहे पूर्ण. आधी माझे बघ ना, माझ्या किती आणि सुंदर आहे. मम्मीसाठी अजून एक ही साडी पण मागवलेली आहे. हे बघा. 2 मागवलेले आहेत. आईसाठी हे 2 मागवलेले आहेत आणि काजलसाठी एक. ठीक आहे. आता आपल्याला हे सर्व घालून पण दाखवणार ना तुम्ही. आणि तुम्हाला घालून नेसून कसं वाटतं ते पण आम्हाला सांगा, ठीक आहे. आता इकडे बघा, ही आपल्या मम्मीची साडी आहे, ठीक आहे. आता एवढं का आपल्याला नेसेपर्यंत खूप टाइम लागेल ना, तर आपण इकडे मॅजिक करूया. रेडी? 3, 2, 1. तर बघा काय झालं, कवर राहिला हातात आणि साडी बघा कशी नेसून झालेली आहे. साडी कशी वाटते जरा गोल फिर. आता तुम्हाला क्लोजअप पण आम्ही दाखवणार आहे. चला आता मॉडेल नंबर 2 ला आपण बोलावूया. आता इकडे आपण जे काजलसाठी मागवलं होतं, काजल आपण काय मागवलं तुझ्यासाठी? हे कुर्ता सेट आहे आणि त्यामध्ये पॅन्ट आहे. म्हणजे ही बघा, ही पॅन्ट पण आलेली आहे त्याच्याबरोबर आणि एक कुर्ता आलेला आहे. तर आपण हे ग्रीन कलर. फक्त हे काढूया जरा. आणि हे काजलला हे बघा, इकडे पण बघा आपला कागद राहिला हातात आणि मॉडेल झालेले उभे. आता आपण 3ऱ्या मॉडेलला बोलवूया. आणि बघा आईसाठी आम्ही हा कुर्ता मागवलेला आहे. कुर्ताच आहे ना आपण? त्याच्यामध्ये पण पुट्टा आहे आणि हा लांब लचक आहे. म्हणजे आईला जसे नॉर्मली लागतात आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलं असाल ना की आई असेच घालतात ना, तुम्ही असेच घालता ना सेम. तर हे पण आता आईला पण चेंज करूया आपण. हे बघा, आता आपले 3रे मॉडेल पण रेडी आहे. कपडे बघा कसे घातलेले आहेत, सर्व नेसलेले, साडी पण नेसलेले, कपडे पण घातलेले. आता आपण तिघांना आपण इकडे बोलवूया. 3, 2, 1. चला आता आम्ही सर्व आलेलो आहेत. आता तुम्हाला ड्रेसेस, साडी कशी आहे ते तुम्हाला आता सर्व क्लोजअपने दाखवतो. आता बघा इकडे सर्व कपडे, साडी नेसलेली आहे, कपडे घातलेले आहेत आणि सर्व प्रोडक्ट आम्ही मिशोमधून ऑर्डर केलेले आहेत. सर्वात आधी आपण मम्मीला विचारूया. मम्मी, तू साडी नेसली आहेस ना, ती कशी वाटते तुला? एकदम मस्त मऊ मऊ एकदम वाटते आहे. आणि घालण्या म्हणजे एकदम मऊ एकदम मस्त आणि घालायला पण एकदम सोपी. आई तुम्ही घातले ते कसं वाटतं तुम्हाला? व्हेरी सॉफ्ट खरं एकदम मस्त ना. मेन म्हणजे जो प्रश्न माझा आहे की तुम्हाला हे ह्या ॲपमधून आपण मागवली ना, आपण सर्वीकडून शॉपिंग केली है ना, आपण इकडे तिकडे सर्वीकडे आपण फिरलो, बरोबर. आता आपण बोललो की घरी बसल्या बसल्या पण बघूया की स्वस्तात येतोय की नाही. आणि जेवढे पण आम्ही तुम्हाला इकडे कपडे दाखवतोय ना, सर्व 500च्या खालचे आहेत. आणि तुम्ही विचार कराल, मम्मी आई तुमची प्राइस काय आहे ह्याची? 319 बघा, 319. मी तुम्हाला सांगितले होते ना, जे होलसेलमध्ये असतील किंवा असे रेट्स त्यांचे रेट्सच वेगळे असतात काहीतरी. हेच मार्केटमध्ये घ्यायला गेलं की जरा महाग सांगते. मम्मी तुझी साडी कितीला आहे ही? माझी साडी कितीला आहे? 392. हां 392. म्हणजे बघा 400 पण नाही. बघा 392 ला एवढी चांगली मला साडी. वाटत पण नाही मी एवढ्या कमी किमतीची साडी नेसली म्हणून. मला तेवढी खूप भारी वाटते. असं वाटतं तुझ्यावर वाटते ती 1000-1500ची साडी हा, मम्मी. असंच वाटतंय. आणि तुमच्यावरती पण तू कुर्ता ना 1500 आज असतो ना, हा, 1000पर्यंत असं तसा कुर्ता वाटतो. आय एम लुकिंग ब्युटिफुल नो. अरे यू ऑलवेज लुक ब्युटिफुल. हां आता काजल तुझा कितीचा ड्रेस आहे? 443. हां आता हिचं बघा प्रॉपर सर्वांचं आपण आता एक एक. मम्मी तू उभी राहा पहिली. हे बघा
कोण विचार पण नाही करू शकत मम्मी की ही 500च्या खाली किंवा 392 ला अशी साडी येऊ शकते. फिर एकदम जरा. मस्त. वा वा वा. आणि याचा कॉर्नर दाखव, बॉर्डर दाखव. काजल इकडे बघ, बॉर्डर तुला कशी वाटते बघ अशी. ऑल ओव्हर साडी बॉर्डर आहे ही. है ना. हो. आणि ह्याचा ब्लाउज पीस हा ब्ल्यू मध्ये. हा ब्लू मध्ये ब्लाउज पीस आहे हा. इथं. आणि ब्लाउज पीसला पण बॉर्डर दिली आहे. ही सिल्क वाटते ना जरा. हो. आणि आम्ही जे बघितलं ना ते आता ह्याच्यात बघितलं ना आपण, ते आणलं होतं ऑर्डर पेपरामधून, ते आपल्याला होतं ना, तर तुम्ही डायरेक्ट चेक केलं, त्यांनी हे डायरेक्ट सुरत मधून तुला डिलिव्हरी दिलेली आहे. हा. म्हणजे मिशो ऍप मध्ये तुम्ही जा. आणि असं ब्लाऊजची बॉर्डर अशी येणार. हा चला, हे बघितलं तुम्ही साडी मम्मीची. अरे वा. आईचा ड्रेस बघूया आपण. चला चलो टर्न. अरे वा, हे छान वाटते बघा. सेंटर मधून असं येते सर्व. आणि हे पण बघा, है ना. कम्फर्टेबल आहे तुम्हाला एकदम. मस्त. आणि एकदम मापाचं. एकदम फिट अँड फाट. एकदम मेजर नथिंग. मेजर डायरेक्ट. हा डायरेक्ट दिलाय तसंच आम्ही घातलाय बघा. म्हणजे साईज. आणि मम्मी तुझी साईज फ्री साईज असते तुमची. हा. आई तुम्हाला आपण कोणती साईज मागवलेली आहे? ही माझी एक्सेल. एक्सेल मागवलेली आहे. आणि काजल तुला काय मागवलेली आपण? मीडियम. मीडियम. आता काजलचा ड्रेस बघा. एकदम मस्त. म्हणजे अजिबात शिलाई करायला नको आहे. हो. एकदम परफेक्ट माप. आणि एकदम कम्फर्टेबल. आणि हे पण इनर पण आहे ना हे. हो. आणि हे पॅन्ट आहे. हो, यामध्ये pant. ऑप्शन्स भरपूर आहेत. कुर्ती विथ प्लाझो सेट आहे, कुर्ती विथ पॅन्ट सेट आहे, कुर्ती विथ दुपट्टा सेट आहे. तर असे वेगळे. वेगळेच बरेच ऑप्शन्स आहेत. माझी आणि तुझी मॅचिंग झाली आहे थोडी. हो. तू टर्न हो, काजल टर्न हो. पाठी प्लेन आहे पूर्ण आणि पुढे प्रिंट आहे. आणि जे आम्ही मागवलेले ड्रेसेस त्याच्यात सर्व ऑप्शन्स पण आहे. म्हणजे ह्या ड्रेसमध्ये तुम्हाला स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल असे सर्व गोष्टी आहेत. ते तुम्हाला ऍपमध्ये सर्व दिसतील. आता इकडे बघा, आपण जे ड्रेसेस मागवले क्वालिटी खूप छान आहे. मला पण आवडले. रिझनेबल आहे. माझं तर तुम्हाला माहिती आहे नाही, मी कुठे पण बघतो की होलसेल रेट्समध्ये मला कुठून मिळतात. तर मिशो ॲप मी डाउनलोड केला. तुम्ही जर नवीन असाल ना, तुम्हाला अजून एक सांगतो. आता जो प्रोडक्ट मागवाल, पहिल्या प्रोडक्टवर ना तुम्हाला 100 रुपीज ऑफ मिळणार आहे. समजा तुमच्या फॉर एन एक्झाम्पल मम्मीची साडीची 400 रुपये आहे, 392 आहे ना, तीच मम्मीची साडी मला 100 रुपये कमी करून मिळणार, म्हणजे 292 ला मिळणार. पण हा ऑफर तुमच्यासाठी फर्स्ट ऑर्डरला आहे. आणि मिशोचा ऍप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये ऑर्डर केलं फर्स्ट ऑर्डरवर. आणि मिशोचे प्रोडक्ट ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी आहे. इव्हन रिटर्न पॉलिसी आहे. जर तुम्हाला कुठला क्लोथ नाही येते, साईज जास्त आहे किंवा साईज कमी आहे किंवा काही डिफॉल्ट पण असेल, तरी तुम्ही तो रिप्लेस करू शकता. तर साडी नेसायची वेगळी पद्धत बघा. म्हणजे बॉर्डर दाखवते का सर्वांना? बंगाली स्टाईल. बंगाली स्टाईल छान आहे. पण कपडे दिसायला तर खूप छान आहे. हे पण छान आणि हे पण छान. आणि तुम्हाला सांगायचं आहे की आपण ह्या ॲपमधून जर ऑर्डर केली ना, तर पहिल्या ऑर्डरमध्ये जसं आम्ही सांगितलं 100 रुपीज ऑफ किंवा 30% डिस्काउंट आहे. आणि हे जे आहेत ना ऑर्डर केलेले, आपण कॅश ऑन डिलिव्हरी मी केलेली आहे. तुम्ही सुद्धा तसं करू शकता. म्हणजे प्रोडक्ट तुमच्या हातात येऊ द्या, मग त्यांना तुम्ही पैसे द्या. आणि बाकीचे पण ट्रान्झॅक्शन आहेत, जसं तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे तरी तुम्ही करू शकता. सर्व आहे. आणि पूर्ण इंडियामध्ये डिलिव्हरी देतात. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्यांचे जे रेट्स आणि क्वालिटी आणि जे प्रोडक्ट्स आहेत ना, ते मला तर खूप आवडले. म्हणून तर मी इकडे बघा 3-5 प्रोडक्ट्स मागवलेले आहेत. आता हे 3 झालेले आहेत. आता अजून 2 आहेत, ते मम्मी आणि आई तुम्हाला घालून दाखवणार आहे. 1, 2, 3 झाले. 4th आणि 5th प्रोडक्ट आपण ट्राय करूया. आता इथे बघा, हे 2 कपडे झालेले आहेत आणि त्यांच्यासाठी अजून आपण 2 कपडे ऑर्डर केलेले आहेत. ते काय आहेत आणि ते कसे दिसतात ते तुम्हाला आता बघा 2 सेकंडमध्ये दिसतील. फक्त तुम्ही कॅच पकडायचे. ठीक आहे, कॅच. बघा इकडे आपले मॉडेल रेडी झालेले आहेत, कपडे घातलेले आहेत, साडी नेसलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. आता इथे बघा आपले मॉडेल्स एकदम रेडी आहेत. आणि सर्वात आधी तुम्हालाच विचारूया की तुम्ही जे घातलं आहे ते कसं वाटतं तुम्हाला? हे मस्त आहे. हे रेयॉन मटेरियल आहे ना. आणि तुमची प्राइस आहे 442. यांचे 442. आणि मम्मी तुझी किती आहे? माझी तर मस्तच आहे. तुझी
356 ला ना. सॉरी कट. हा, ही 356 ची आहे ना. हा. हा, आणि सर्व गोष्ट म्हणजे हे सर्व ऑर्डर करायचे नाही, कोड असतो कोड. हा. प्रत्येकाचा मी कोड तुम्हाला लिहून देईल. ह्याचा काय कोड आहे, हिचं काय म्हणजे मम्मीच्या साडीचा काय कोड आहे, ते कोड टाका म्हणजे तुम्हाला येईल ते. है बरोबर. ना. आणि मम्मीची जी साडी आहे त्याचं फॉईल प्रिंट आहे. हा, दाखवा जरा बघा, जवळून हे दाखवा. गोल्डन ना, हे फॉईल म्हणतात त्याला, फॉईल प्रिंट आहे. आणि मटेरियल बोलला तर हा मटेरियल मलाई सिल्क. आणि हे साईड साईडला छान वाटतं ना असं हे. टेसल्स आहेत हे, बॉर्डरला टेसल्स आहेत. मला आणि- सिल्क आणि ही साडी कशी अंगावर बसते ना अशी ती ही बॉडी हा, टच मस्त. साडी आहे. बॉडी टच आहे म्हणजे ना अशी ही. फुलत नाही. बॉडी टच आहे बरोबर. ये जरा जवळ ये आणि जरा फिर पाठी. ओके, छान वाटतं तुझ्यावरती. आई तुम्ही आता इकडे. हा, आईच्या हातावरची डिझाईन पण छान वाटते बघा हे जरी, है ना. परफेक्ट माप. हे जे बटणं पण आहे ते पण छान वाटतात आहेत ना. मस्त वाटतात आहे. ऑल ओव्हर प्रिंट आहे, बॅक पण आणि आणि हे फ्रंट. बघा फ्रंट पण जरा जरा असे स्प्रेड करा असे. हे बघा किती छान वाटते. आणि असं तुम्ही आता गोल फिरा. वा वा वा, छान वाटतात ना. हे ते एकदम रॉयल वाटतं ना अशा ह्याच्यामध्ये. आणि मस्त वाटतं. तुमची प्राइस काय बोलला तुम्ही. 442. बघा एवढ्या कमी प्राइस मध्ये किती छान प्रोडक्ट आहे. आणि मला मटेरियल पुरा- क्वालिटी पण छान म्हणजे आहे. मिशोवाले डायरेक्ट आपल्याला होलसेल मधून असं देतात आहे, असं डायरेक्ट आहे ना. फ्री होम डिलिव्हरी, कॅश ऑन डिलिव्हरी आहे. आणि कोड असं कोड टाका, मिशो ॲप डाउनलोड करा. फर्स्ट डाउनलोडवर फर्स्ट ऑर्डरवर तुम्हाला 100 रुपीज ऑफ किंवा 30% ऑफ आहे. ठीक आहे. हे सर्व मिशोचे जे आम्ही कपडे मागवले आहेत, जे आपण व्हिडिओ केलेले आहेत, ते खूप छान आहे. प्रोडक्ट्स पण छान आहे. आमच्या मॉडेल लोकांना खूप आवडलेले आहेत. है ना? थँक्यू मिशो. चला. आवडलं. मला तर आवडलं बाबा. मला असं एक फोटो घे. चला, फोटो तर घेणार आहे सर्वांचं. आणि मी सांगतो बघा, आपण कसं लग्नाची शॉपिंग एवढी केली है ना, तर आपण सर्वीकडे शोधत होतो की कुठे कुठे स्वस्त मिळते, चांगलं आणि स्वस्त कुठे मिळतं हे मी शोधत होतो. तर मी मिशो ॲप स्वतः डाउनलोड केला. मी तिकडे सर्च केलं, सर्व प्रोडक्ट्स बघितले आणि मला पण वाटले की हां, ह्यांचे प्राइसिंग पण काहीतरी वेगळं आहे आणि बाहेरच्या जेवढा मी फिरलो त्यापेक्षा ते कमी लो प्राईसमध्ये देतात आणि प्रोडक्ट्स पण चांगले देतात आहेत. तर मला तर ते पटलं. तुम्ही पण मिशो ॲप डाउनलोड करा आणि तिकडे कोड टाका. आमचे पण जे मम्मीने आणि काजलने जे घातलेले आहे, त्याच्या अगोदर पण जे घातले होते, सर्वांचे कोड आणि सर्व माहिती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. मिशो ॲपचे डाउनलोड लिंक पण तुम्हाला देईल आणि तुम्ही सर्व डिस्क्रिप्शन चेक करा आणि तुम्ही ऑर्डर देऊ शकता. चांगलं आहे ना. आता सर्वांचा फोटो काढे तुमचे. हे मॉडेल बघा. हां, आणि तुम्हाला व्हिडिओ कसं वाटतं ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला काय काय करा काजल. लाईक करा शेअर करा. घंटी दाबा टिंग. आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कसे कपडे कसे वाटले ना ते पण सांगा, कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. बाय. बाय.